नमस्कार मित्रांनो, मी गजानन इंगरे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे। आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे मेगाफोनचा उपयोग कसा करायचा, त्याची किंमत किती आणि हा व्हिडिओ पाहणाऱ्यांसाठी किती % डिस्काउंट आहे हे सुद्धा मी तुम्हाला क्लिअर करणार आहोत। तर चला सुरू करूया व्हिडिओ। सर्वप्रथम दाखवतो मी तुम्हाला, हा आहे मेगाफोनमध्ये जवळपास आपल्याला शेतकरी बांधवांना सुद्धा कमी येतो आणि जे ढकल गाड्यावाले असतात, जसे फळवाले असो किंवा भाजीवाले असो किंवा मग जे आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे यूजमध्ये येऊ शकते। अशा पद्धतीचा हा मेगाफोन असतो। असा या मेगाफोनमधून यूज करू शकतो आपण। जसं याच्यामधून आपण चिमण्याचा आवाज रेकॉर्ड करून ठेवू शकतो, याच्यामध्ये वाघाचा आवाज रेकॉर्ड करू शकतो, याच्यामध्ये आपण कुत्र्याचा आवाज रेकॉर्ड करून इथं आपण शेतामध्ये लावू शकतो, ज्याच्यामधून एक वन्य प्राणी येणार नाही किंवा मग बाकी दुसऱ्या कोणतेही येणार नाहीत। तर याच्यामध्ये सर्व गोष्टी आहेत। तर मी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण क्लिअर करून दाखवतो। तर सर्वप्रथम आपण पाहूया हा चालू कसा होतो। हा मेगाफोनमध्ये बॅटरी टाकल्यानंतर अशा पद्धतीची बॅटरी टाकायची आहे आणि हे चालू करायचं आहे। या पद्धतीचा एक सेल येतो। हा सेल याच्यामध्ये इन्क्लूड केल्यानंतर हा सेल चालू होऊन जाते आणि चालू झाल्यानंतर याच्यामध्ये एक फॅसिलिटी आहे, आपण असं सुद्धा बोलू शकतो आणि याच्यामध्ये रेकॉर्ड सुद्धा करून ठेवू शकतो आणि याची किंमत आहे जवळपास 750 रुपये। आणि जर हा व्हिडिओ कोण पाहत असेल आणि त्याला काही कमेंट केला तर त्याच्यासाठी स्पेशल डिस्काउंट 40% डिस्काउंट मिळणार आहे। तर हा व्हिडिओ घेऊन तुम्ही कधीही येऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला 40% डिस्काउंट मिळणार आहे। फक्त एकच अट राहील की तुम्हाला हा व्हिडिओ लाईक करावा लागेल आणि सबस्क्राईब करावं लागेल। तर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।